कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कटा न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। गुहागर तालुक्यातील नरवण गावातील नवलाई देवीचा प्रसिद्ध बगाड यात्रा उत्सव संपन्न झाला। देव दिवाळीच्या पूर्वसंध्येला पार पडणारा हा उत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडला। यावेळी देवीला श्रद्धेने नवस करणारा भक्त आपलं नवस पूर्ण करण्यासाठी पाठीमध्ये तीक्ष्ण लोखंडी गळ अडकवून जमिनीपासून सुमारे 15 ते 20 फूट उंचीवरून गोल प्रदक्षिणा घालतो। विशेष म्हणजे शरीरात लोखंडी गळ टोचून देखील अधांतरी लटकून देखील रक्ताचा एकही थेंब वाहत नाही। बगाड म्हणजे खांबाच्या उंच टोकावरती लोखंडी आकड्यांना लटकवून माणसाची काढलेली मिरवणूक। ज्याला नवस फेडायचा आहे त्याने किंवा त्यांच्या वतीनं दुसरा कुणीतरी बगाड स्वार होऊ शकतो। हा सोहळा पाहण्यासाठी राज्यभरातून भाविक गुहागरमध्ये मोठ्या संख्येने येत असतात। नरवण गावातील ही परंपरा हजारो वर्षापासून सुरू आहे। दरवर्षी देव दिवाळीच्या पूर्वसंध्येला हा उत्सव पार पडतो। कोकण कट्टा न्यूज, गुहागर, रत्नागिरी। हाँ भाई त्यांचा शब्दांचा सराव करा, स्वरलयांचे बांधणी